नमस्कार मित्रांनो, मी अंकुश आणि आपण पाहतात टेक्निकल गुरुजी मराठी। या चॅनलमध्ये तुम्हाला मिळेल रोज नवनवीन टेक्निकल व्हिडिओ, नवनवीन टेक्निकल टिप्स, कॉम्प्युटर टिप्स, अँड्रॉइड मोबाईल टिप्स आणि इतरही टेक्निकल अपडेट्स। जर मित्रांनो तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राइब नसेल केले तर आजच सबस्क्राइब बटनवर क्लिक करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा। यामुळे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल सर्वात अगोदर। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कशा प्रकारे आपण व्हॉट्सअपवरील डिलीट झालेले मेसेज आपण रीड करू शकतो। मीन्स एखाद्या पुढच्या व्यक्तीने आपल्याला काही मेसेज पाठवला आणि तो डिलीट केला तर आपण तो रीड करू शकत नाही। दिस मेसेज वॉज डिलीटेड असा मेसेज आपल्याला दाखवतो। तर ते मेसेज आपण कशा प्रकारे रीड करू शकतो हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत। बऱ्याच वेळा काय होते मित्रांनो, काही व्यक्ती आपल्याला मेसेज पाठवतो आणि तो डिलीट करून देतो। तर असे मेसेज कसे वाचायचे ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे। जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राइब नसेल केले तर सबस्क्राइब बटनवर क्लिक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कशा प्रकारे हे करायचे आहे। तर सर्वात पहिले अगोदर आपल्याला जायचे आहे प्ले स्टोअरवर आणि प्ले स्टोअरवर जाऊन आपल्याला तिथे नोटिसेव असे टाइप करायचे आहे। हे नोटिसेव आपल्याला ॲप्लिकेशन आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचे आहे। बघा, मी तुम्हाला याचा लोगो दाखवलेला आहे कशा प्रकारे आहे। तर माझ्या मोबाईलमध्ये हे अगोदरच इन्स्टॉल आहे, त्यामुळे मी तुम्हाला हे ओपन करून दाखवतो। तर चला याला ओपन करूया। हे ओपन झाल्यानंतर इथे तुमच्या समोर एक नेक्स्ट नावाची बटन येईल, जे ॲरो की सर्वात बॉटममध्ये कॉर्नरमध्ये दाखवलेलं आहे। तर त्यावर क्लिक करायचे आणि परत करायचे। त्यानंतर अलाउ ॲक्सेस टू नोटिफिकेशन हे ऑप्शन येईल, तर त्यावर तुम्ही अलाउ या बटनवर क्लिक करायचे। त्यानंतर अशा प्रकारचे एक विंडो येईल, तर त्याला चालू करायचे। ही बटन तुम्हाला ऑन करायची आहे। त्यानंतर नेक्स्ट करायचे आहे। त्यानंतर तुम्हाला इथं नोटिसेव हे ॲप्लिकेशन शोधायचे आहे आणि त्याला टर्न ऑन करायचे आहे। त्यानंतर तुमच्या पुढे अशा प्रकारची डिनाय अँड अलाउ बटन येईल, तर त्यात तुम्हाला इथे अलाउ करायचे आहे। त्यानंतरच काही वेळात तुम्हाला लोडिंग ॲप्स अशा प्रकारची एक विंडो दिसेल। ॲप्स लोड झाल्यानंतर तुमच्या पुढे एक नवीन प्रकारची विंडो येईल, तिथे तुम्हाला काही सेटिंग्स करायचे आहे। हे बघा, अशा प्रकारची विंडो आल्यानंतर तुम्ही नेक्स्ट त्या बटनवर क्लिक करायचे। त्यानंतर तुम्हाला इथे ॲप्सची लिस्ट दिसेल, तर यामध्ये तुम्हाला सर्व ॲप्स दिसतील। तर सर्वात अगोदर हे सर्व ॲप्स तुम्हाला ऑल ॲप्सवरच्या साईडला एक बटन आहे, तेथे तुम्ही क्लिक करून सर्व ॲप्स अगोदर बंद करायचे आणि या लिस्टमध्ये तुम्हाला शोधायचे आहे व्हॉट्सअप ॲप्लिकेशन कुठे आहे। तर बघा, इथे आपल्याला एक व्हॉट्सअप ॲप्लिकेशन दिसत आहे। तर या व्हॉट्सअप ॲप्लिकेशनच्या साईडला जी बटन आहे त्याला ऑन करायचे आहे आणि हे ॲप्स बंद करायचे आहे। ही तुमची सेटिंगची प्रोसेस कंप्लीट इथे झालेली आहे। नंतर मी तुम्हाला प्रॅक्टिकल करून दाखवते की कशा प्रकारे हे ॲप्स तुम्हाला यूज करायचं आहे। तर चला आपण जाऊया आता व्हॉट्सअपमध्ये आणि हे बघा, हा माझा नंबर आहे। इथे अजूनपर्यंत एकही मेसेज आलेला नाही आहे। तर इथे आपण काही मेसेज पाठवू आणि नंतर ते डिलीट करून तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे तुम्हाला रीड करायचे आहे। तर बघा, आपण जाऊया आता माझ्या दुसऱ्या मोबाईलमध्ये। मी तिथून काही मेसेज पाठवणार आहे आणि त्या दुसऱ्या नंबरच्या व्हॉट्सअपवरून ते इथून डिलीट करणार आहे आणि तिथे कसे रीड करायचे दुसऱ्या मोबाईलमध्ये हे मी तुम्हाला सांगणार आहे। तर बघा, हा एक मेसेज मी हायचा पाठवत आहे आणि एक सेकंड मेसेज पाठवत आहे। बघा, मी अशा प्रकारचे दोन मेसेज त्या नंबरवर पाठवले आहे आणि तिथे ते डबल साईन झाले असल्यामुळे ते रीड पण ते पोचले पण आहे आणि मी इथे डिलीट केलेले आहे। तर बघा, यू डिलीटेड दिस मेसेज अशा प्रकारचा मेसेज मला इथे दिसत आहे। आणि बघा, मी दुसऱ्या मोबाईलवर आलेलो आहे। तर बघा, इथे मला अशा प्रकारचा मेसेज आला आहे की दिस मेसेज वॉज डिलीटेड। मला दोन मेसेज आलेले होते, परंतु ते दोनही न वाचता ते डिलीट झालेलं आहे। तर हे मेसेज कसे वाचायचे तर मी आता तुम्हाला सांगतो। तर आपल्याला काय करायचे आहे, आपल्याला अगोदर सर्वात पहिले जायचे आहे नोटिसेव जे आपण की ॲप्लिकेशन इन्स्टॉल केलं होतं त्यामध्ये जायचे आहे आणि
तेथे जाऊन तुम्हाला व्हॉट्सअप दिसेल, तर व्हॉट्सअपवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर माझे ज्या व्यक्तीचे व्हॉट्सअप डिलीट झालेले आहे त्या नावावर क्लिक करायचे आणि बघा तुम्हाला ते दोन्ही मेसेज इथे दिसत आहे. बघा मला अशा प्रकारचे 2 मेसेज आलेले होते, हाय आणि आय हेट यू. अशा प्रकारचे मी 2 मेसेज माझ्या दुसऱ्या नंबरवरून पाठवलेले होते. तर बघा इथे दोन्ही मेसेज रीड झालेले आहे. तर अशा प्रकारे आपण या नोटिसेव्ह ॲप्लिकेशनचा यूज करून आपण डिलीट झालेले मेसेज रीड करू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा. तसेच तुमच्या काही कमेंट्स किंवा तुम्हाला काही टेक्निकल प्रॉब्लेम असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मी तुम्हाला त्यावर नक्की व्हिडिओ बनवून अपलोड करेल. थँक्यू.